नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या भाषेत सरकारी मोजणी कशी करतात ह्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. मित्रांनो, 7/12 आपला असतो. 7/12वरती 8 एकर जमीन असते, पण प्रत्यक्षात ती जमीन भरत नाही. प्रत्यक्षात थोडी कमी भरते, 7.5 एकर भरते, 7.5 एकर भरते. अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस आपण आपली जमीन मोजण्यासाठी खाजगी मोजणीदाराकडे न जाता किंवा खाजगी मोजणी न करता सरकारी मोजणी करून घेणं 100% सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. सरकारी मोजणी करायची म्हणजे काय करायचं नेमकं? तर सरकारी मोजणी करण्यासाठी प्रत्येक तालुक्याला भूमी अभिलेख कार्यालय असते. त्या भूमी अभिलेख कार्यालयामध्ये गेल्यानंतर मोजणी त्यांचं कामच आहे. भूमी अभिलेख कार्यालयाचं काम हे जमिनीची मोजणी करणे आणि जमिनीचं रेकॉर्ड ठेवणे, ह्याच्यासाठीच भूमी अभिलेख कार्यालय हे शासनानं स्थापन केलेलं आहे किंवा शासनानं म्हणण्यापेक्षा शासनाचा एक तो भाग आहे, कार्यालयीन भाग आहे. तर अशा वेळेस काय करायचं? माझ्या शेतकरी बांधवांना मी एक सांगू इच्छितो की त्यांनी आपली जमीन खाजगी यंत्रणेकडून न मोजता सरकारी कार्यालयाकडून मोजणी करून घ्यावी. सुरुवातीला प्रथम कार्यालयात गेल्यानंतर ते आपल्याला तुम्हाला एक 2-3 प्रकारचे नकाशे काढायला सांगतील. कशासाठी? तर मोजणी ज्यावेळेस आपली होती, शासकीय मोजणी ज्यावेळेस होती, त्या मोजणीला एक आधार लागतो किंवा तुम्ही कशाच्या आधारे मोजणी करणार? तर हे जे जुने नकाशे असतात, जे आपले जुने अभिलेख आहेत, त्या जुन्या अभिलेखामध्ये जशी आपली जमीन आहे किंवा जसा जमिनीचा आपला रेकॉर्ड ठेवलेला आहे, त्या रेकॉर्डनुसार आपल्याला ते जमीन मोजून देतात भूमी अभिलेखवाले. मग ते तुम्हाला सुरुवातीला सांगतील की बाबा हे एक फाळी नकाशा, गट नकाशा, 9394 असे 2-4 प्रकारचे नकाशे तुम्हाला काढावे लागतील. त्याचबरोबर चालू 7/12 काढावा लागतो. चालू 7/12 आणि 2-3 प्रकारचे नकाशासाठी सुरुवातीला अर्ज करायचा. सुरुवातीला अर्ज केल्यानंतर ते तुम्हाला एक 5-6 दिवसात ते नकाशे मिळून जातात. नकाशे मिळाल्यानंतर मोजणी ही 3 प्रकारची असते. एक साधी मोजणी, दुसरी तातडीची मोजणी आणि तिसरी अति तातडीची मोजणी. म्हणजे 3 प्रकारची मोजणी असतात. 3 प्रकारच्या मोजणीला फीज वेगवेगळी आहे शासनाची. साधी मोजणीला याला भरपूर वेळ लागतो, एक साधारणतः वर्षभर जातं. 2 नंबरची मोजणी याला 8-9 महिने किंवा साधारण तेवढाच वेळ 7-8 महिने जातात. पण अति तातडीची जी मोजणी आहे ती तुम्हाला साधारणतः डिसेंबरच्या पुढे म्हणजे जानेवारीमध्ये मोजणीला स्टार्ट होतात. म्हणजे जर तुम्ही जून-जुलैला जर फॉर्म भरला असेल तर फेब्रुवारीला तुम्हाला नंबर यायला काय हरकत नाही. फेब्रुवारीला तुमचा नंबर येऊन जातो. फेब्रुवारीला नंबर आल्यानंतर काय होतं? सुरुवातीला ते तुमच्याकडून सुरुवातीला नकाशासाठी तुम्हाला अर्ज करायला नकाशे आपण काढून घ्यायचे. गट नकाशा, फाळणी नकाशा, 9394 नकाशा. ते झाल्यानंतर अति तातडीची जर मोजणी करायची असेल तर आपल्याला 5 एकर क्षेत्रापर्यंत 6,000 रुपये भरावे लागतात. मग ते 5 एकरच्या आतमध्ये जरी क्षेत्र असलं तरी ती शासनाची स्टँडर्ड फी आहे 6,000 रुपये. आणि 8 एकर जर क्षेत्र असेल तर 12,000 रुपये. कारण 5 एकरपर्यंत 6,000 आणि तिथून पुढे किती जरी असली तर तेवढीच रक्कम घेतली जाते. मग टोटल 12,000 रुपये तुम्हाला भरावे लागतील 8 एकरसाठी. अशा वेळेस काय करायचं? आपण चलन काढून घ्यायचं बँकेत. ते चलन आणि ते नकाशे आणि मुख्य मोजणीसाठी जो अर्ज असतो तो भरून तो सबमिट करायचा भूमी अभिलेख कार्यालयाने. त्याच्यानंतर काय होतं की साधारणतः जूनपासून फॉर्म जे मोजणीचे अर्ज असतात ते घ्यायला सुरुवात होते आणि साधारणतः डिसेंबर-जानेवारीमध्ये तुम्हाला प्रत्यक्षात मोजणी कामासाठी तुम्हाला सांगितलं जातं किंवा त्यांची शासनाची कार्यवाही चालू होती. मोजणी अर्ज तुम्ही दाखल केला. मोजणी अर्ज दाखल केल्यानंतर तुम्हाला साधारणतः जानेवारी-फेब्रुवारीमध्ये जर तुम्ही जून-जुलैला अर्ज केला असेल साधारणतः 4 महिने पकडून धरा. 4 ते 5 महिने एवढे लागत नाही. 4 महिने पकडून धरा अति तातडीच्या मोजणीसाठी. 4 महिने झाल्यानंतर तुम्हाला सरकारी कार्यालयाकडून म्हणजेच भूमी अभिलेख कार्यालयाकडून एक दिवशी तुम्हाला फोन येतो की बाबा तुमची ह्या तारखेला आम्ही मोजणी ठेवलेली. त्यावेळेस त्यांनी अगोदर सगळी प्रोसेस केली असते. तुमचे लगतचे जे शेतकरी असतात ते सुरुवातीला फॉर्म भरताना त्यांचे पत्ते वगैरे आपल्याकडून घेतलेले असतात. त्यांना नोटीस गेलेली असते. त्याची काही अडचण येऊन देत नाही. त्यांची शासकीय नियमानुसार सगळ्या गोष्टी त्यांनी क्लिअर केलेल्या असतात. आपल्याला ज्यावेळेस फोन येतो की बाबा तुम्ही एक 5 फेब्रुवारीला तुम्ही हजर राहायचं तिथं, ते लगतच्या शेतकऱ्यांना पण ते नोटीस दिलेली असतात. लगतच्या शेतकऱ्यांना पण हजर राहण्यासाठी त्यांनी सांगितलेलं असते. 5 फेब्रुवारीला आपण ज्यावेळेस हजर राहतो त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं असते की तुमचे लागणारे मजूर, मग तिथं मजूर लागतात. मजूर कशासाठी लागतात? की ते हद्दी दाखवतात, खुणा दाखवतात. त्यावेळेस ठिकाणी डांबरावा लागतो, चुना वगैरे, निशाणी, फडके वगैरे असं लागतात. लाल एक काठी वगैरे लागते. साधारणतः साध्या गोष्टी असतात त्या तुम्हाला कळून जाते. मोजणीच्या वेळेस ते तुमच्या त्या अर्जामध्येच पाठीमागून नमूद केलेले असतात. 5 फेब्रुवारीला मोजणी असलं तर आपण ते साधारणतः त्यांना फोन त्यांचा येतो किंवा आपण फोन करायचा. ते फोन आल्यानंतर ते आपल्याला सुरुवातीच्या मोजणीमध्ये वहिवाट ती बघतात. तुमची चालूची वहिवाट कशी आहे
तुम्ही जो अर्ज केलेला आहे मोजणीसाठी बरोबर आहे, पण चालूचे वहिवाट कसे ती एक पहिल्या सुरुवातीच्या टप्प्यात दाखवले जाते, तिथं खुणा केल्या जातात, त्यांचं ते मॅपिंग वगैरे होतं सगळं. दुसऱ्या वेळेस एक 8-10 दिवसात लगेच मुख्य मोजणीसाठी तुम्हाला सांगितलं ते बाबा ह्या तारखेला आपण मुख्य मोजणी घेऊ. त्यावेळेस ते येतात, तिने ते डायग्राम काढलेली असते पूर्ण सगळी नकाशावरून तुमचंच अभिलेखाप्रमाणे तुमचं पूर्ण ते क्षेत्राचा नकाशा आलेला असतो, स्ट्रेट कसं आहे काय क्षेत्र ते, त्याच्यानुसार ते तुम्हाला ती मोजणी सुरुवात करतात. तुम्हाला चारी बाजूला पूर्व पश्चिम दक्षिण उत्तरला चारी बाजूला तुमची जेवढी जमीन आहे 8 एकरच्या जेवढ्या खुणा येतात ते दाखवतात. मग आता 8 एकरमध्ये त्यांच्या लक्षात येतं बरोबर की बाबा हे तुम्हाला खुणा दाखवल्या, ते आपल्याला क प्रतमध्ये आम्हाला नमूद करून देतात. आणि 8 एकरला त्या चारी बाजूला खुणा दाखवल्यानंतर आपण त्या खुणा करून घ्यायच्या म्हणजे डाम ते काही दगड असतील ते लावून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर मग ते आपल्याला मोजणी झाली म्हणून सगळ्यांचा पंचनामा, तिथं जे हजर असतील तिथं पंचनामा वगैरे करून किंवा त्यांचं जे काय रेकॉर्ड असते ते रेकॉर्ड घेऊन सह्या वगैरे घेऊन ते आपल्याला मोजणीची प्रोसेस त्यांची पूर्ण करतात ते असं. आणि त्याच्यानंतर एक 8-10 दिवसानंतर 10-15 दिवसानंतर आपल्याला क प्रत त्यांनी देतात. त्या क प्रतमध्ये पूर्ण उल्लेख केलेला असतो की तुमच्या 8 एकरमध्ये लगतच्या हिस्सेदाराने तुमच्या जमिनीमध्ये किती अतिक्रमण केलेलं आहे. तुमचे 8 एकरमध्ये 7.5 एकर जमीन आहे आणि अर्धा एकर जमीन तुमच्या शेजारच्या शेतकऱ्यांकडे आहे. असे पूर्ण त्यांनी असे एक नकाशा डायग्राम असते, डायग्राम म्हणजे नकाशाच असतो, तो नकाशा त्यांनी दिलेला असतो. तो नकाशा आपल्याला जो आपल्याजवळ आला की आपल्याला लक्षात येते की बाबा इथंपर्यंत आपल्या क्षेत्रात इथे एवढं बाबा 8 एकरमध्ये 7.5 एकर आपलं भरलेलं, अर्धा एकरमध्ये शेजाऱ्याने अतिक्रमण केलेलं आहे. मग तो आपण त्याला समंजसपणाने किंवा तुमचं कसं जर तो देत असेल तर ठीक, नसेल देत असेल तर त्याला आणखी भरपूर पर्याय आहेत ते करता येतात. त्यावेळेस आपण क प्रत आल्यानंतर आपण क प्रतीनुसार आपल्याजवळ ठेवून त्याच्यानुसार जसं शासनानं